Students, today we are going to study next part in human reproduction, that is parturition process, lactation and reproductive health. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीन कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. पहिली कन्सेप्ट आहे पार्च्युरेशन, दॅट इज नथिंग बट प्रोसेस ऑफ चाइल्ड बर्थ. सेकंड कन्सेप्ट आहे लॅक्टेशन, इट इज नथिंग बट secretion of milk by mammary glands of mothers just after childbirth. And the third concept, तिसरी जी कन्सेप्ट आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे, रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, म्हणजे ज्याला आपण लैंगिक आरोग्य असंही संबोधतो. ठीक आहे, आपण पहिली कन्सेप्ट दॅट इज पार्च्युरेशन ही कन्सेप्ट क्लिअर करूया आणि मग लॅक्टेशन आणि रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. पार्च्युरेशन, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, पार्च्युरेशन म्हणजेच किंवा इट इज नथिंग बट द प्रोसेस ऑफ चाइल्ड बर्थ आफ्टर फुल्ली फॉर्म बेबी. द बेबी इज गिव्हन आउट फ्रॉम युटरस ऑफ फिमेल आउटसाइड द बॉडी. द प्रोसेस इज कॉल्ड ॲज पार्च्युरेशन ऑर द प्रोसेस ऑफ चाइल्ड बर्थ. तर त्याच्या पाठीमागं आणखी ह्युमनच्या बाबतीमध्ये व्हिव्हिपॅरस ही कन्सेप्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ॲज ह्युमन आर व्हिव्हिपॅरस, दॅट इज दे गिव्ह डायरेक्ट बर्थ टू यंग वन्स. वुमन दे गिव्ह डायरेक्ट बर्थ टू यंग वन्स. व्हिव्हिपॅरस आणि ओव्हिपॅरस दोन प्रकारचे सजीव किंवा ॲनिमल्स आपल्याला पाहायला मिळतात. ओव्हिपॅरस, द ॲनिमल्स विच lays eggs. The female of animals the lays eggs, म्हणजे अंडी घालतात आणि अंड्यातून जे अपत्यांना जन्म देतात त्यांना ओव्हिपॅरस म्हटलं जातं. आणि जे ज्या प्राण्यांच्या फिमेल्स दे डायरेक्ट गिव्ज बर्थ टू यंग वन्स, ते प्रत्यक्ष पिलांना जन्म देतात, त्यांना जरायू किंवा व्हिव्हिपॅरस म्हटलं जातं. आता ह्युमन याच कॅटेगरीमध्ये येतो. सस्तनी प्राणी असल्यामुळं the female, that is woman, gives direct birth to young one or child. Thus humans are viviparous animals. हे लक्षात ठेवायचं आहे. पार्च्युरेशन, इट इज द प्रोसेस ऑफ गिविंग बर्थ टू ए बेबी, किंवा आपण मग सांगितल्याप्रमाणे इट इज द प्रोसेस ऑफ द चाइल्ड बर्थ. आता या चाइल्ड बर्थ प्रोसेसवेळी द मदर फेल्ट द हेवी पेन्स, वेदना होतात. युटरस कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन किंवा ज्या वेदना होतात त्या कळा असंही मराठीमध्ये आपण म्हणतो, बाळंत कळा असंही म्हटलं जातं. आता त्या ज्या पेन्स असतात, इट रिक्वायर हेवी पेन असतात. इट रिक्वायर लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी. आणिच त्या सगळ्या पेनला एकत्रित लेबर असं म्हटलं जातं. लक्षात घ्या, द फिजिकल ॲक्टिव्हिटीज, त्याच्यामध्ये मसलचं कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन असेल, म्हणजे एनर्जी खर्च होणं असेल, किंवा एकंदरीत ज्या ॲक्टिव्हिटीज विच इन्व्हॉल्ड इन दी प्रोसेस ऑफ चाइल्ड बर्थ टुगेदर दे आर कॉल्ड ॲज लेबर. बघा, द फिजिकल ॲक्टिव्हिटीज इन्व्हॉल्ड इन पार्च्युरेशन लाईक युटेराइन अँड ॲबडॉमिनल कॉन्ट्रॅक्शन्स, डायलेशन ऑफ सर्विक्स and passage of baby are collectively called labor. आता ह्या लेबर या टोटल ॲक्टिव्हिटीमध्ये युटेराइन म्हणजे युटरसची कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन प्रोसेस सुरू होते. त्याचबरोबर ॲबडॉमिनल कॉन्ट्रॅक्शन्स म्हणजे ओटीपोटाची जी हालचाल आहे, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्शन ही वेगाने आणि हेवी होते. आणि या संपूर्ण प्रक्रियेमुळं युटरसच्या खालचा भाग जो आहे, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टमचा सर्विक्स याचं जे ओपनिंग आहे ते डायलेट होतं, वाईड होतं. त्याचबरोबर जो प्रसूती मार्ग जो आहे, ज्याला आपण पॅसेज ऑफ बेबी म्हणूया आपण, हा मार्गसुद्धा इट इज ए डायलेटेड किंवा तो मोठा होतो. आणि ह्या प्रक्रियेसाठी जी एकंदरीत फिजिकल ॲक्टिव्हिटी इन्व्हॉल्व होते, हे कळा येतात, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन ऑफ युटेरस असेल, ॲबडॉमिन उदरपोकळीचं असेल, किंवा
सर्विक्स डायलेशन असेल, या सगळ्या ॲक्टिव्हिटीजना टुगेदर दे आर कॉल्ड ॲज लेबर किंवा त्याला लेबर पेन असं म्हटलं जातं. आता या कळा किंवा लेबर कधी चालू होतात, तर आफ्टर 9 months व्हेन फिटस इज फुल्ली फॉर्म्ड इट गिव्स सिग्नल बाय सेक्रेटिंग ACTH हार्मोन फ्रॉम पिट्युटरी ग्लॅन्ड. म्हणजे पिट्युटरी ग्लॅन्ड म्हणजे व्हेन फिटस हा फुल्ली फॉर्म होतो, द यंग वन इज फुल्ली फॉर्म आफ्टर 9 months, द पिट्युटरी ग्लॅन्ड ऑफ फिटस, त्या बालकाची जी पिट्युटरी ग्लॅन्ड असते बिलो दी ब्रेन which start to secrete ACTH hormone. It is an indication of the fully formed fetus, की the fetus is fully formed. आता फिटसच्या पिट्युटरी ग्लॅन्ड पासून ACTH हार्मोन सेक्रेट झालं की ड्यू टू दिस देर इज अ डिक्रीज इन सेक्रेशन ऑफ प्रोजेस्टेरॉन लेवल. म्हणजे ACTH हार्मोन तयार झालं की लगेच which passes to mother blood, and due to this there is a decrease in level of progesterone in mother blood. Progesterone level कमी झाली, the reduced progesterone level stimulates secretion of hormone oxytocin from mother's pituitary gland. The oxytocin, it is also called as birth hormone. It is essential for to labor pain. हेवी कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन जे आवश्यक आहे चाइल्ड बर्थसाठी ते स्टिम्युलेट करण्याचं काम हे ऑक्सिटोसिन हार्मोन करतो. आणि ऑक्सिटोसिन हार्मोन विच स्टिम्युलेट और इनिशिएट हेवी लेबर पेन्स विच इज इसेन्शियल फॉर चाइल्ड बर्थ, अँड हेन्स ऑक्सिटोसिन हार्मोन इट इज आल्सो कॉल्ड ॲज बर्थ हार्मोन. आता हे कधी सेक्रेट होतं, तर ज्यावेळी ACTH हार्मोन it is secreted by pituitary gland of fetus. Due to ACTH हार्मोन मदर्स ब्लडमध्ये प्रोजेस्टेरॉन लेवल कमी होते आणि मग मदरच्या ब्लडमध्ये प्रोजेस्टेरॉन लेवल इट इज इसेन्शियल फॉर प्रेग्नन्सी स्टेट. म्हणजे प्रेग्नन्सी हार्मोन आपण प्रोजेस्टेरॉन म्हणतो. ज्यावेळी याची लेवल कमी होते आपोआपच त्यामुळं मदर्स ब्लडमध्ये ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन पिट्युटरी ग्लॅन्डपासून तयार व्हायला सुरुवात होते. आणि ऑक्सिटोसिन एकदा मदर ब्लडमध्ये सेक्रेट झालं, तयार झालं की त्याची ॲक्टिव्हिटी सुरू होते. ऑक्सिटोसिन इट इज कॉल्ड ॲज बर्थ हार्मोन विच स्टिम्युलेट द युटेरस. त्याचबरोबर युटेरस असेल किंवा या बाकीच्या ज्या ॲबडॉमिनल मसल्स असतील ते कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन त्याची हेवी प्रक्रिया सुरू होते आणि एकंदरीत ही ज्या वेदना किंवा कळा सुरू होतात लेबर पेन म्हटलं जातं. तर हे ऑक्सिटोसिनचा रोल आहे. आता ऑक्सिटोसिनचा रोल इथं आता जो सांगितला तोच इथं दिलेला पहा. ऑक्सिटोसिन इज इसेन्शियल फॉर पार्च्युरेशन, म्हणजे चाइल्ड बर्थसाठी हे आवश्यक हार्मोन आहे. कशामुळं पहा, ॲज इट स्टिम्युलेट द युटेराइन मसल्स टू कॉन्ट्रॅक्ट, दिस प्रोव्हाइड फोर्स टू एक्सपेल द बेबी फ्रॉम द युटरस कॉजिंग बर्थ. म्हणजेच चाइल्ड बर्थसाठी, डिलिव्हरी ऑफ बेबीसाठी हेवी कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन युटरस असेल, ॲब्डॉमिन असेल, डायलेशन ऑफ सर्विक्स असेल, त्यासाठी ऑक्सिटोसिन आवश्यक आहे. आणि ऑक्सिटोसिनमुळं या सर्व घटना घडतात, फिजिकल ॲक्टिव्हिटी घडतात, अँड इट रिझल्ट टू चाइल्ड बर्थ, अँड दस ऑक्सिटोसिन इज रिफर्ड ॲज ए बर्थ हार्मोन. ठीक आहे. आता या स्लाईडमध्ये तुम्हाला प्रोसेस ऑफ पार्च्युरेशन हा भाग इथं तुम्हाला पाहायला मिळतो. आता या स्लाईडमध्ये तुम्हाला प्रोसेस ऑफ पार्च्युरेशन हा भाग पाहायला मिळतो. आतापर्यंतच्या पाठीमागच्या स्लाईडमध्ये आपण पाहिलं की पार्च्युरेशन प्रक्रिया कधी सुरू होते, नेमकं कोणतं हार्मोन आवश्यक आहे, त्याचं नाव आहे ऑक्सिटोसिन. लेबर पेन म्हणजे काय, हा सर्व भाग पाठीमागच्या पिरियडमध्ये पाठीमागच्या स्लाईडमध्ये आपण हा डिटेल्स पाहिले. आता या स्लाईडमध्ये या भागामध्ये आपल्याला ॲक्च्युअल ही पार्च्युरेशन प्रोसेस कशी घडते, कशी पूर्ण होते, हा भाग आपल्याला या स्लाईडमध्ये पाहायचा आहे. द बेबी रेडी फॉर बर्थ, ज्यावेळी फिटस फुल्ली फॉर्म होतो त्यावेळी त्याचं जे डायमेन्शन आहे, त्याची जी
वेट असेल किंवा लेंथ असेल, इट इज अबाउट 53 cm long, about 53 cm long, and weight is about 2.7 to 4 kg. When fetus is fully formed, before birth, skin is bluish pink, not red colored or white as like human, because the pigment, the pigment which gives skin color called as melanin pigment, which only made only formed after exposure of light, आफ्टर चाइल्डबर्थ. म्हणजे चाइल्डबर्थ झाल्यानंतर त्यावेळी ज्यावेळी स्किनला सूर्यप्रकाश मिळतो त्यावेळी स्किनमध्ये मेलॅनिन नावाचं पिगमेंट तयार होतं आणि त्यामुळे त्यावेळी आफ्टर चाइल्डबर्थ स्किनला कलर येतो. पण त्याच्या आधी व्हेन फिटस इज फुल्ली फॉर्म्ड बिफोर बर्थ इन युटेरस, द स्किन ऑफ फिटस इट इज ए ब्लूइश पिंक. पार्च्युरेशन इन्व्हॉल्व्स, आता या पार्च्युरेशन प्रोसेसमध्ये which involves forceful muscular contractions called as labor pains. ही चर्चा आपली झालेली आहे of uterine wall. The term labor is used as it is a period of work which require large amount of energy. म्हणजेच ज्या वेदना सुरू होतात त्या हेवी असतात, त्यामध्ये युटराइन कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन ही प्रोसेस घडते. म्हणजे टॉप टू बॉटम अशा ह्या कळा सुरू होतात किंवा मसल कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन ह्या प्रोसेस सुरू होतात. अबडॉमेन म्हणजे ओटीपोटाचा जो भाग आहे त्यातल्या मसलना ह्या हेवी पेन्स जाणवतात. युटराइन पेन असेल किंवा ॲबडॉमेन पेन, लेबर पेन्स असतील, त्या एकत्रित परिणाम असा होतो युटरसचा खालचा जो ओपनिंगचा भाग आहे सर्विक्स, इट इज डायलेटेड, त्याचा मार्ग वाईड होतो. म्हणजे चाइल्ड बर्थ पॅसेज जो आहे हा वाईड होतो. त्याचबरोबर व्हाजायनल वॉल असेल किंवा एकंदरीत पेल्विक गर्डलचं डायलेशन असेल, या प्रोसेस घडतात आणि इट इज इसेन्शियल फॉर इझी बर्थ ऑफ बेबी. आता त्यानंतर बर्थच्या आधी अबाउट 2 weeks बिफोर बर्थ ऑफ बेबी, द फिटस नॉर्मली सेटल्स हेड डाऊनवर्ड इन टू दी पेल्विक कॅव्हिटी. म्हणजेच जन्ममार्ग किंवा बर्थ पॅसेज जो आहे व्हाजायनाच्या दिशेला हेड सेटल होण्याची प्रोसेस ही बिफोर 2 weeks ही पूर्ण झालेली असते. बिफोर 2 weeks ऑफ चाइल्ड बर्थ नॉर्मली द फिटस सेटल्स हेड डाऊनवर्ड टुवर्ड्स व्हाजायनल ओपनिंग म्हणूया आपण, त्या साईडला हेड सेटल होण्याची प्रक्रिया ही चाइल्ड बर्थ प्रोसेसच्या अगोदर 2 weeks ही प्रोसेस पूर्ण झालेली असते. ऑन द कंप्लीशन ऑफ प्रेग्नन्सी लेबर पेन स्टार्ट्स. आता सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी 9 months कंप्लीट होतात, फिटस फुल्ली फॉर्म होतो, त्या फिटसच्या पिट्युटरी ग्लँडपासून ACTH हार्मोन सिक्रेट होतं आणि ACTH हार्मोन सिक्रेट झाल्यामुळं मदर ब्लडमधील प्रोजेस्टेरॉन लेवल कमी होते. प्रोजेस्टेरॉन लेवल कमी झाली की लगेच मदर्स पिट्युटरी ग्लँड स्टार्ट टू सिक्रेट द बर्थ हार्मोन कॉल्ड एज ऑक्सिटोसिन. आणि ह्या सर्व घटना आफ्टर कंप्लीशन ऑफ प्रेग्नन्सी सुरू होतात. आता ही पार्च्युरेशन प्रोसेस ही 3 भागामध्ये विभागली गेलेली आहे. त्याला फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेज अशी नावं दिलेली आहेत. आता फर्स्ट स्टेज जी आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं लेबर पेन, हेवी लेबर पेनमुळं सर्विक्स ओपनिंगचं डायलेशन असेल किंवा बर्थ पॅसेज जो आहे, जन्ममार्ग आहे त्याचं डायलेशन असेल, तो मार्ग मोठा होतो पहिल्या स्टेपमध्ये, त्याला डायलेशन स्टेप म्हणलं जातं. दुसरी स्टेप जी आहे ज्याला सेकंड स्टेप म्हणूया, कोण सेकंड स्टेज एक्सपल्शन. एक्सपल्शन म्हणजे काय की ह्या दुसऱ्या स्टेजमध्ये प्रत्यक्ष चाइल्ड बर्थ ही प्रोसेस पूर्ण होते. म्हणजे चाइल्ड इज गिव्हन आउट फ्रॉम द मदर्स बॉडी टू द आउटसाइड. इट इज कॉल्ड एज एक्सपल्शन. आता एक्सपल्शन झाल्यानंतर, चाइल्ड एक्सपल्शन किंवा चाइल्ड बर्थ झाल्यानंतर थर्ड स्टेज जी आहे ती आहे प्लासेंटल स्टेज. तर ज्यावेळी युटरसमध्ये
एम्ब्रिओ इम्प्लांट होतो किंवा चाइल्डची डेव्हलपमेंट त्या होत असते अबाउट 9 मंथ्स, त्यावेळी द चाइल्ड कनेक्शन जे आहे टू युट्रस वॉल इट इज कनेक्टेड बाय प्लासेंटा, नाळ असते. आता हे नाळेचा भाग जो असतो ज्याला आपण प्लासेंटा म्हणूया किंवा अम्बिलिकल कॉर्ड, हा संपूर्ण भाग चाइल्ड बर्थ नंतर एक 10 ते 15 मिनिटानंतर पुन्हा एक्सपेल होतो. दी स्टेज इज कॉल्ड ॲज प्लासेंटल स्टेज अँड इट इज ए फायनल स्टेज इन पार्च्युरेशन प्रोसेस. ठीक आहे. आता एक एक प्रोसेस, आता या स्लाइडमध्ये तुम्हाला ही चाइल्ड बर्थची प्रोसेस दाखवलेली आहे. आता पहिल्या डायग्राममध्ये हा फिटस फुल्ली फॉर्म फिटस दाखवलेला आहे. 2 वीक्स बिफोर चाइल्ड बर्थ द फिटस सेटल डाऊन हेड्स टुवर्ड दी डाऊनवर्ड. हा योनिमार्ग आहे ज्याला व्हजायनल ओपनिंग म्हणूया आपण, त्या दिशेनं हेड सेटल झालेला आहे. आता पुढचा जो भाग पहिली स्टेप जी असते ही डायलेशनची स्टेप असते. डायलेशनमध्ये हा सर्विक्सचा भाग डायलेट झालेला आहे. हळूहळू हेडचा भाग जो आहे फिटसचा तो पुढे पुढे सरकू लागतो. त्यानंतर योनिमार्गाचा भाग व्हजायनल जो पॅसेज जो आहे तो वाईड होतो, मार्ग मोठा होतो. हळूहळू हेड इज गिव्हन आउट आणि मग पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला इथं पाहायला मिळते होल फिटस इज गिव्हन आउट, म्हणजे ही जी एक्सपल्शन स्टेज पूर्ण होते. आणि थर्ड स्टेज जी आहे की या बालकाच्या सभोवताली जे बर्थ मेम्ब्रेन आहे, कोरियन एम्नियॉन म्हणूया आपण, त्यानंतर अम्बिलिकल कॉर्ड जे आहे आफ्टर चाइल्ड बर्थ, हा अम्बिलिकल कॉर्ड 2 ठिकाणी कट केला जातो, एक प्लासेंटा ठिकाणी आणि एक फिटसचा जो नाभीचा भाग असतो त्या ठिकाणी हा अम्बिलिकल कॉर्ड म्हणजे नाळ असते ही कट केली जाते. आफ्टर चाइल्ड बर्थ 10 ते 15 मिनिटानंतर हा जो कोरियन एम्नियॉन किंवा हा नाळेचा किंवा कव्हरिंगचा भाग जो असतो विथ अम्बिलिकल कॉर्ड इज गिव्हन आउट, इट इज कॉल्ड ॲज प्लासेंटल स्टेज. आता पहिली स्टेज जी आहे ही आहे डायलेशन स्टेज. म्हणजे पार्च्युरेशन प्रोसेसमध्ये प्रामुख्याने 3 स्टेप्स फॉलो होतात. त्यामध्ये पहिली स्टेप फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेज. आता फर्स्ट स्टेज जी आहे ती आहे डायलेशन स्टेज. म्हणजे त्या ऑक्सिटोसिन हार्मोनमुळं लेबर पेनमुळं सर्व्हिक्स ओपनिंग वाईड होतं आणि संपूर्ण जो बर्थ पॅसेज जो आहे तो वाईड होतो आणि त्यामुळं ही फिटस जो आहे हा योनिमार्ग जो आहे किंवा व्हजायनल ओपनिंग जे आहे त्या दिशेनं हा फिटस पुढं पुढं सरकू लागतो. दुसरी स्टेज जी आहे एक्सपल्शन स्टेज आहे. या स्टेजमध्ये संपूर्ण फिटस इट इज गिव्हन आउट फ्रॉम दी मदर्स बॉडी टू द आउटसाइड. आणि तिसरी स्टेज जी आहे त्या तिसऱ्या स्टेजमध्ये हे बर्थ मेम्ब्रेन जे असतात हे पहिल्या स्टेजमध्ये ते रप्चर झालेले असतात. त्यामध्ये ॲम्निओटिक फ्लुइड असेल, जे लिक्विड पार्ट जो आहे इट इज गिव्हन आउट फॉर लुब्रिकेशन ऑफ द बर्थ पॅसेज. आणि त्यामुळं राहिलेला जो मेम्ब्रेनचा भाग असतो या बालकाच्या भोवती असलेला भाग तो आफ्टर चाइल्ड बर्थ 10 ते 20 मिनिटानंतर हा संपूर्ण कोरियन एम्नियॉन अम्बिलिकल कॉर्ड हा बाहेर टाकला जातो. दिस इज ए थर्ड अँड फायनल स्टेज कॉल्ड ॲज प्लासेंटल स्टेज. ठीक आहे. तर आता या प्रोसेसमध्ये 3 स्टेजेस तुम्हाला इथं एक्सप्लेन केल्या. त्यामध्ये डायलेशन असेल, दुसरी स्टेज एक्सपल्शन आणि तिसरी स्टेज जी आहे प्लासेंटल स्टेज. ठीक आहे. आता एक एक स्टेज थोडंसं आपण डिटेल्समध्ये पाहूया. द फर्स्ट स्टेज इज कॉल्ड अ डायलेशन स्टेज. आता याचा कालावधी दिलेला आहे, इट लास्ट फॉर 12 hours. याच्यामध्ये ज्या घटना घडतात, क्रिया घडतात त्या पहा. रेग्युलर पेरिस्टाल्टिक मुवमेंट ऑफ युटरस पासिंग फ्रॉम इट्स टॉप टू डाऊनवर्ड. म्हणजे युटरसच्या ज्या लेबर पेन युटरसमध्ये चालू होतात त्या टॉपपासून डाऊनवर्डमध्ये अशी त्याची मुवमेंट असते. दीज कॉन्ट्रॅक्शन्स मूव्ह द फिटस. आता ह्या लेबर पेनमुळं these contraction move the fetus downward the cervix which expands fully.
ॲम्निऑन कोरिऑन रप्चर्स, इथे बर्थ मेम्ब्रेन रप्चर होतात, ब्रेक होतात. ड्यू टू दिस, त्यामध्ये असलेला जो फ्लूइड आहे ॲम्निऑटिक फ्लूइड पासेस आउट विच लुब्रिकेटिंग व्हजायना. बर्थ पॅसेज जो आहे, मार्ग जो आहे, त्याचं लुब्रिकेशन करण्याचं काम हा ॲम्निऑटिक फ्लूइड करतो. द फिटल प्लासेंटा इज पुल्ड आउट. युट्रसची इंडोमेट्रियम वॉल जी असते त्याच्या आत जो फिटल प्लासेंटा कनेक्ट झालेला असतो तो युट्रस वॉलपासून सेपरेट होतो, मेकिंग दी बेबी फ्री. आणि हा प्लासेंटा, फिटल प्लासेंटा सेपरेट झाल्यामुळं युट्रस वॉलपासून बेबी फ्री होतो, तो फिटस हा फ्री होतो. द सेकंड स्टेज इज कॉल्ड एज एक्सपल्शन. याचा कालावधी 20 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त 1 तासाचा असतो. इट लास्ट फॉर अबाउट 20 मिनिट्स टू 1 hour. आता या स्टेपमध्ये प्रामुख्यानं युट्रन वॉल कॉन्ट्रॅक्शनमुळं, मोर पॉवरफुल कॉन्ट्रॅक्शनमुळं, due to this contraction, the baby is gradually pushed outward through the dilated cervix and vagina with head foremost. पुढच्या बाजूला हेडची पोझिशन राहते, and is finally born or delivered out of the cervix. म्हणजे थोडक्यात असं सांगता येईल की सेकंड स्टेजमध्ये, म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये हेवी लेबर पेनमुळं द फिटस is moved from the uterus to cervix to vagina, and in second stage, due to heavy labor pain, there is a birth of baby, and the baby is finally born or delivered out of the cervix. This is the second stage. In this stage, the fetus or the child is given out. The stage is called as expulsion stage or सेकंड स्टेज. तर थर्ड स्टेजमध्ये जे आहे ते प्लासेंटल स्टेज आहे. एक्सपल्शन स्टेजमध्ये जो अम्बिलिकल कॉर्ड जो आहे इट इज कट. अम्बिलिकल कॉर्ड म्हणजे इट इज इंटिमेट कनेक्शन बिटवीन द प्लासेंटा आणि बेबी. ही जी नाळ असते ती कट केली जाते 2 ठिकाणी. सर्विक्स अँड व्हजायना आर डायलेटेड. सर्विक्स म्हणजे युट्रसचा खालचा मार्ग जो आहे ओपनिंग ते वाईड झालेलं असतं. व्हजायना तो खालचा बर्थ कॅनॉल जो आहे इट इज कॉल्ड एज व्हजायना. इट इज ऑल्सो डायलेटेड अँड लिगामेंट्स ऑफ द पेल्विक गर्डल आर रिलॅक्स्ड बाय द हार्मोन रिलॅक्सिन फ्रॉम द कार्पस लुटियम फॉर इजी बर्थ ऑफ बेबी. म्हणजे इथं रिलॅक्सिन नावाच्या हार्मोनचाही या पार्थुरेशन प्रोसेसमध्ये महत्त्वाचा रोल पाहायला मिळतो. थर्ड स्टेजमध्ये जो आहे तो आहे प्लासेंटल स्टेज. आता त्याचा कालावधी आहे 10 ते 45 मिनिट. इट लास्ट फॉर जस्ट 10 to 45 मिनिट्स आफ्टर चाइल्ड बर्थ. आता याच्यामध्ये नाव द प्लासेंटा, अम्बिलिकल कॉर्ड अँड फिटल मेम्ब्रेन म्हणजे ॲम्निऑन कोरिऑन, ज्याला बर्थ मेम्ब्रेन असं म्हणूया आपण, आर एक्सपेल्ड बाय ए सिरीज ऑफ युटरन कॉन्ट्रॅक्शन्स. त्यानंतर जे कॉन्ट्रॅक्शन सुरू राहतात त्यामुळं further contraction of the uterus close the cervix and prevent excessive bleeding. म्हणजे चाइल्ड बर्थ प्रोसेसवेळी जे एक्सेसिव्ह ब्लिडिंग पाहायला मिळतं ते पुन्हा फर्दर कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटरस दे प्रिव्हेंट एक्सेसिव्ह ब्लिडिंग. रक्तस्राव थांबतो. ब्लिडिंग थ्रूआउट द प्रोसेस इज केप्ट लो बाय कॉन्ट्रॅक्शन ऑफ स्मूथ मसल फायबर्स ऑफ युटरन ब्लड व्हेसल्स सप्लाइंग दी प्लासेंटा. आता याच्यामध्ये स्लाइडमध्ये आपण संपूर्ण पार्थुरेशन प्रोसेस पाहिली. या पार्थुरेशन प्रोसेसमध्ये ज्या 3 स्टेप आहेत त्या 3 स्टेपसुद्धा डिटेलमध्ये आपण पाहिल्या. त्या स्टेपची नावं पुन्हा एकदा लक्षात घ्या. पहिली स्टेप आहे डायलेशन, दुसरी एक्सपल्शन आणि तिसरी प्लासेंटल स्टेज आहे. पार्थुरेशन प्रोसेस संपल्यानंतर दुसरी प्रोसेस लगेच फॉलो होते. त्या प्रोसेसचं नाव आहे लॅक्टेशन. आता लॅक्टेशन जो भाग आहे तर इट इज ए प्रोसेस ऑफ सेक्रिशन ऑफ मिल्क बाय मॅमरी ग्लँड्स ऑफ मदर जस्ट आफ्टर चाइल्ड बर्थ. अगदी सोपी याची व्याख्या आहे. ॲट द एंड ऑफ प्रेग्नन्सी मॅमरी ग्लँड स्टार्ट टू प्रोड्युसिंग मिल्क. द प्रोसेस इज कॉल्ड एज लॅक्टेशन.
The hormone prolactin, also called as LTH, responsible for production of milk. म्हणजे आफ्टर प्रेग्नन्सी, आफ्टर चाइल्ड बर्थ म्हणूया आपण, द pituitary gland of mother start to secrete hormone LTH, also called as prolactin, which acts on mammary glands of mother for secretion of milk. The secretion of milk after childbirth, the process is called as lactation. The milk produced during initial few days is very thick. This milk is called as colostrum. तर हा कोलोस्ट्रोम जो आहे, इट रिच इन अँटीबॉडी, म्हणजे फर्स्ट मिल्क ज्याला म्हणतो आपण. त्याचं नेचर पहा, इट इज स्टिकी अँड येलो फ्लुइड सेक्रेटेड बाय मेमरी ग्लँड्स सून आफ्टर चाइल्ड बर्थ. म्हणजे पहिल्या फ्यू डेजमध्ये 1-2-3 दिवस द मिल्क इज व्हेरी थिक विच इज येलोइश इन कलर, contains number of antibodies, and hence the first milk colostrum, it is very nutritious and it is a very essential which increases the immune system of fetus or the child. Thus colostrum, this milk is called as colostrum. तर या कोलोस्ट्रम मध्ये, त्या कोलोस्ट्रममध्ये महत्त्वाचे अँटीबॉडी असतात, प्रोटीन असतात आणि लॅक्टोज असतात. अँटीबॉडीज IgA इन कोलोस्ट्रम हेल्प्स इन डेव्हलपिंग इम्युनिटी फॉर न्यूबॉर्न बेबी ॲट टाइम व्हेन इट्स ओन इम्युनिटी इज नॉट फुली डेव्हलप्ड. जवळजवळ हे जे अँटीबॉडीज मदर्सकडून थ्रू कोलोस्ट्रम बेबीमध्ये पास झालेले असतात, बालकामध्ये आलेले असतात, त्या अँटीबॉडीमुळं बालकामध्ये 6 महिन्यापर्यंत प्रतिकारशक्ती किंवा बालकाला अनेक रोगापासून त्या अँटीबॉडीज प्रोटेक्ट करू शकतात किंवा संरक्षण देऊ शकतात. आफ्टर 6 मंथ्स मग त्या बालकाची स्वतःची प्रतिकारशक्ती तयार होते. ही स्वतःची प्रतिकारशक्ती तयार होईपर्यंत दिस अँटीबॉडीज इन कोलोस्ट्रम किंवा इम्युनिटी गिव्स प्रोटेक्शन टू दिस चाइल्ड. ठीक आहे. आता याच व्हिडिओमधला किंवा या भागातला तिसरा जो भाग आपल्याला पाहायचा आहे तो आहे रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, जे ज्याला आपण लैंगिक आरोग्य असेही म्हणतो. अकॉर्डिंग टू वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, शॉर्टमध्ये त्याला WHO असं म्हटलं जातं, जागतिक आरोग्य संघटना, त्यानं आरोग्याचे एक सायंटिफिक डेफिनेशन केलेलं आहे. हेल्थ इज डिफाइंड ॲज रिप्रोडक्टिव्ह हेल्थ मीन्स टोटल वेल-बीइंग in all aspects of reproduction, its emotional, behavioral and social aspects along with the physical ones. म्हणजे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. म्हणजे आरोग्य म्हणजे काय, तर टोटली वेल-बीइंग, प्रसन्न अवस्था ज्याला पाहायला म्हणजे म्हणतो आपण. याच्यामध्ये भावनिक आरोग्य असणं महत्त्वाचं आहे. बिहेवियरल म्हणजे साधारणपणे समाजामध्ये जे वर्तणूक ज्याला म्हणूया आपण, वर्तणूक ही सामान्य असली पाहिजे. त्याचबरोबर सोशल बिहेवियर जे आहे, त्या व्यक्तीचं सामाजिक आरोग्य हेही चांगलं असणं गरजेचं आहे, अलॉंग विथ द फिजिकल वन्स. आता साधारण आपण फिजिकल याच्याकडे लक्ष देतो, म्हणजे एखादा आजार झाला असेल, एखादं माल फंक्शनिंग इन एनी ऑर्गन असेल किंवा एखाद्या टिश्यू डॅमेज असेल, ती फिजिकल ज्या घटना असतात किंवा मायक्रोबियल इन्फेक्शन असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल, तर ह्या फिजिकल जे आजार असतात, म्हणजे शरीराला जे आजार झालेले असतात, ते फक्त चांगली असून त्याला आरोग्य म्हणता येणार नाही. म्हणजे फक्त शरीर सुदृढ आहे, निरोगी आहे, म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह हेल्थ चांगली आहे असं म्हणता येणार नाही. शरीर निरोगी आहे, कोणत्याही इन्फेक्शनपासून फ्री आहे, शरीराची आरोग्याची व्याख्या एवढीच नसून त्याशिवाय त्या व्यक्तीची भावनिक आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे, वर्तणुकीचं आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर सामाजिक आरोग्यही त्याचं चांगलं
असणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबीमध्ये त्याचं आरोग्य जर चांगलं असेल, इमोशनल, बिहेवियरल किंवा सोशल, इट इज कॉल्ड ॲज रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. रिप्रोडक्टिव्ह हेल्थ म्हणजे RH, इट इज अ सेंट्रल टू जनरल हेल्थ. ही मध्यवर्ती याचं स्थान आहे. इट अफेक्ट्स एव्हरी बॉडी, पर्टिक्युलरली इन वुमन इन ऑल फेजेस ऑफ लाईफ. जे लैंगिक आरोग्य हा जो भाग आहे तो महिलांच्या मध्ये प्रकर्षानं पाहायला मिळतो किंवा दुर्लक्ष झालं तर महिलांना त्याचा प्रादुर्भाव जास्त होण्याची शक्यता असते. टू अटेंड टोटल रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, इंडिया इनिशिएट ॲक्शन प्लान अँड प्रोग्राम ॲट ए नॅशनल लेवल टू इम्प्रूव्ह रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. म्हणजेच या महिलांचं किंवा संपूर्ण मानव जातीचं लैंगिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी भारताच्या केंद्र शासनाने काही ॲक्शन प्लान तयार केलेले आहेत. आता हे सर्व ॲक्शन प्लान जे आहेत किंवा प्रोग्राम्स आहेत, ऑल दीज इम्प्रूव्ड प्रोग्राम्स आर करंटली इन ऑपरेशन अंडर दी रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ केअर प्रोग्राम्स, ज्याला RCH असं म्हटलं जातं. म्हणजे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या केंद्रानं त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं ठरवलेलं आहे किंवा इम्प्लिमेंटेशन केलं जातं, ते सर्व ऑपरेशन जे आहे इट इज करंटली नाव अंडर द रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ केअर, ज्यालाच शॉर्टमध्ये RCH असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता गोल्स ऑफ RCH प्रोग्राम्स म्हणजे रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ केअर, रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ केअर या प्रोग्रामचे जे गोल आहेत किंवा एम्स म्हणूया आपण, उद्दिष्ट आहेत, ती उद्दिष्ट या स्लाइडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये 4 उद्दिष्ट दिलेले आहेत पहा. पहिलं उद्दिष्ट काय पहा, याचं गोल टू क्रिएट अवेअरनेस अमंग पीपल अबाउट व्हेरियस ॲस्पेक्ट्स रिलेटेड टू रिप्रोडक्शन. म्हणजे रिप्रोडक्शन किंवा प्रजोत्पादन जी प्रक्रिया मानवी पाहायला मिळते याच्या संबंधित जे काही ॲस्पेक्ट्स किंवा ज्या काही बाबी आहेत आरोग्याच्या, त्याबाबत लोकांच्या मध्ये अवेअरनेस क्रिएट करणं किंवा जागरूकता निर्माण करणं, हा पहिला भाग हा RCHचा आहे. दुसरं उद्दिष्ट जे आहे टू प्रोव्हाइड द फॅसिलिटीज टू पीपल टू अंडरस्टँड अँड बिल्ड अप रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. म्हणजे लैंगिक आरोग्य उंचावण्यासाठी किंवा चांगलं राखण्यासाठी त्या लोकांना फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं किंवा सुविधा प्रोव्हाइड करणं. द गोल नंबर 3 टू प्रोव्हाइड सपोर्ट फॉर बिल्डिंग अप रिप्रोडक्टिव्हली हेल्दी सोसायटी. म्हणजे हेल्दी सोसायटी म्हणजे निरोगी समाज जो आहे तो स्थापन करण्यासाठी, तयार करण्यासाठी त्याला मदत करणं किंवा सपोर्ट करणं. आणि चौथं उद्दिष्ट जे आहे टू ब्रिंग अबाउट ए चेंज मेनली इन 3 क्रिटिकल हेल्थ इंडिकेटर्स, दॅट इज रिड्युसिंग टोटल इनफर्टिलिटी रेट, इन्फंट मॉर्टॅलिटी रेट अँड मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट. आता तिसरा जो आहे हा बालक माता मृत्यू रेट कमी करणं, इन्फंट मॉर्टॅलिटी आहे, बाल्य मृत्यू जो प्रमाण जो आहे तेही कमी करणं, आणि नपुंसक जी आहे इनफर्टिलिटी रेट तोही कमी करणं. या 3 बाबीवर या RCHचं थोडासा फोकस असतो. आता ह्या ज्या RCHचे जे गोल आहेत किंवा उद्दिष्ट आहेत त्याचे जे मार्ग आहेत टू अचीव दी वेज टू अचीव दी गोल्स, हे जे मार्ग कोणते आहेत तर हे मार्ग यामध्ये दिलेले आहेत. लैंगिक आरोग्य चांगलं राखणं, हेल्दी सोसायटी क्रिएट करणं आणि लोकांमध्ये या लैंगिक आरोग्याबद्दल एक जागरूकता निर्माण करणं, या बाबी साध्य करण्यासाठी काही मार्ग किंवा काही उपाय या भागामध्ये आपल्याला इथं पाहायचे आहेत. आता पहिला जो मार्ग आहे म्हणजे लैंगिक जे जीवन आहे किंवा लैंगिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी क्लिनिंग ऑफ प्रायव्हेट पार्ट्स रेग्युलरली बोथ बाय मेल अँड फिमेल ड्युरिंग पिरियड्स, म्हणजे पर्टिक्युलरली इन गर्ल्स menstrual cycle. During menstrual cycle, girls have to observe genital hygiene.
त्याचं लैंगिक आरोग्य त्याने राखणं गरजेचं आहे. नंबर 3, अवॉइडिंग सिच्युएशन्स इन विच देर इज ए रिस्क बिंग इन्फेक्टेड विथ एनी सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स. म्हणजेच गुप्तरोग जे असतात किंवा सेक्शुअल डिसिजेस जे आहेत, हे सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन जे आहेत ते अवॉइड करण्यासाठी किंवा त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नंबर 4, टू गिव्ह सायंटिफिक इन्फॉर्मेशन अबाउट मॅटर्स रिलेटेड टू सेक्शुअलिटी, सेक्स एज्युकेशन इज नेसेसरी इन स्कूल. म्हणजेच या बाबी, लैंगिक आरोग्याच्या ज्या बाबी आहेत किंवा मानवी प्रजोत्पादन संस्था जी आहे, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल, त्या संबंधानं जे लैंगिक ज्ञान असेल, ऑल मॅटर्स रिलेटेड टू सेक्शुअलिटी, लैंगिकता असेल, सेक्स एज्युकेशन असेल, लैंगिक शिक्षण असेल, हे स्कूलला प्रोव्हाइड करणं किंवा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना देणं. आता त्याची कारणं इथं दिलेली आहेत पहा. ती कारणं काय आहेत? त्या लैंगिक ज्ञानामुळं, शिक्षणामुळं इट गिव्ज प्रॉपर इन्फॉर्मेशन अबाउट रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, ॲडोलसन्स अँड रिलेटेड चेंजेस. म्हणजेच वयात येणाऱ्या मुलांना ॲडोलसंट एजमध्ये साधारणपणे प्रजोत्पादन संस्थेमधले जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स असतात ते शास्त्रीय माहिती देणं. ॲडोलसन्स म्हणजे काय, किशोरावस्था म्हणजे काय, त्यामध्ये होणारे अचानक बदल जे आहेत त्याबद्दल शास्त्रीय माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणं, की जेणेकरून जे मिसअंडरस्टँडिंग आहे किंवा चुकीच्या संकल्पना त्यामध्ये रुजू नयेत यासाठी प्रयत्न करणं. आणि रिलेटेड चेंजेस म्हणजे त्याच्या किशोरावस्थेमध्ये जे सडन चेंजेस पाहायला मिळतात त्या चेंजेसबद्दल माहिती मुलांना आणि मुलींना देणं, हाही भाग याच्यामध्ये समाविष्ट होतो. इट गिव्ज इन्फॉर्मेशन अँड अवॉइड्स मिथ्स अँड मिसकन्सेप्शन अबाउट सेक्स रिलेटेड ॲस्पेक्ट्स. म्हणजेच समाजामध्ये आज बऱ्याच चुकीच्या समजुती, गैरसमजुती आहेत, त्याचा प्रवाह आहे. कशाबद्दल? अबाउट सेक्स रिलेटेड ॲस्पेक्ट्स बरेच आहेत. तर सायंटिफिक किंवा शास्त्रीय ज्ञान दिल्यामुळं अशा गैरसमजुती दूर होण्यामध्ये मदत होईल, हाही भाग त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. इट गिव्ज इन्फॉर्मेशन अबाउट सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस लाईक एड्स, सिपिलिस अँड गोनोरिया विच इज युजफुल टू मेंटेन हेल्दी रिप्रोडक्टिव्ह लाईफ. आता या प्रजोत्पादन संस्थेबरोबरच लैंगिकता असेल आणि त्याचबरोबर या भागाला म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन जे असतील किंवा एकंदरीत त्या सिस्टीमला जे काही जीवाणू असतील, विषाणू असतील, याच्यामुळे जो संसर्ग होऊन जे रोग होतात त्याला STD असं म्हटलं जातं, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस किंवा गुप्त रोग मराठीमध्ये म्हणतो आपण. साधारणपणे त्यामध्ये एड्स हा आपल्याला परिचित आहे. इट इज ए व्हायरल डिसीज. इट इज कॉज्ड ड्यू टू इन्फेक्शन ऑफ HIV, ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस. तर सिपिलिस हाही गुप्त रोग आहे. गोनोरिया हाही गुप्त रोग आहे, जे लैंगिक रोग आहे. तर त्याच्या बाबतीत शास्त्रीय माहिती विद्यार्थ्यांना देणं आणि एक हेल्दी सोसायटी तयार करणं, हाही त्याचा एक गोल किंवा उद्दिष्ट आहे. इट गिव्ज इन्फॉर्मेशन अबाउट सेफ अँड हायजेनिक सेक्शुअल प्रॅक्टिसेस. म्हणजेच याच्यामध्ये लैंगिक संबंध जे हायजेनिक किंवा निरोगी व्हायला हवेत ते कधी शक्य आहे, तर त्या बाबतीमध्ये जे शास्त्रीय ज्ञान या लोकांपर्यंत पोहोचवणं, किशोरावस्थेतील जी मुलं आहेत, मुली आहेत त्यापर्यंत पोहोचवणं. आणि इट इज इसेन्शियल फॉर हायजेनिक म्हणजे ज्याला आपण आरोग्यदायी म्हणूया आपण, सेक्शुअल इंटरकोर्स ऑर प्रॅक्टिसेस. ठीक आहे. आता आजच्या ह्या पिरियडमध्ये आपल्याला तीन ज्या कन्सेप्ट जे आपण सुरुवातीला त्याचा उल्लेख केला, या 3 कन्सेप्ट डिटेलमध्ये पाहिल्या. पुन्हा एकदा थोडंसं त्याचा रिव्हिजन आपण घेऊया. याच्यामध्ये पहिली कन्सेप्ट जी आहे ती आहे पार्च्युरेशन, दुसरी आहे लॅक्टेशन आणि तिसरी आहे रिप्रोडक्टिव्ह हेल्थ. पार्च्युरेशन इट इज नथिंग बट द प्रोसेस ऑफ चाइल्ड बर्थ. याच्यामध्ये 3 स्टेप आपण पाहिल्या. या 3 स्टेपमध्ये डायलेशन फर्स्ट स्टेप, एक्सपल्शन सेकंड स्टेप आणि प्लासेंटल स्टेज इट इज थर्ड स्टेप. हा पार्च्युरेशनचा भाग झाला. आता ह्या स्लाईडमध्ये त्याच्या त्या इव्हेंट्स किंवा
स्टेप्स दाखवलेले आहेत. त्यानंतर आता उल्लेख केला त्याप्रमाणे त्या डायलेशन, एक्सपल्शन आणि प्लासेंटल स्टेज या डिटेलमध्ये इथं दिलेले आहेत. आता दुसरी कन्सेप्ट जी आहे ही आहे लॅक्टेशन. इट इज अ प्रोसेस ऑफ द सेक्रेशन ऑफ मिल्क बाय मॅमरी ग्लँड ऑफ मदर जस्ट आफ्टर चाइल्ड बर्थ. द प्रोसेस इज कॉल्ड ए लॅक्टेशन. त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल म्हणजे फर्स्ट मिल्क, इट कंटेन अँटीबॉडी, त्याचा काय परिणाम वगैरे हे डिटेलमध्ये पाहिलं. आणि शेवटची कन्सेप्ट जी आहे ती आहे रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, म्हणजे आपण लैंगिक आरोग्य. आता जागतिक आरोग्य संघटनेनं रिप्रोडक्टिव्ह हेल्थची व्याख्या केलेली आहे, तीही डिटेलमध्ये आपण पाहिली. आणि त्यानंतर केंद्र शासनानं, भारत सरकारनं RCH नावाचा जे रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ केअर बालकमाता त्याचं महिला आणि बालकल्याण विभाग या नावानं मंत्रालयही सुरू केलेलं आहे. आणि त्या अंतर्गत RCH प्रोग्राम रन करतात. आणि त्याची जी वैशिष्ट्ये किंवा गोल्स आहेत ही डिटेलमध्ये आपण पाहिली. त्यानंतर ही गोल्स अचीव करण्यासाठी कोणते मार्ग आपल्याला कॅरी करावं लागणार आहेत किंवा अनुसरावं लागणार आहेत, ते मार्ग जे आहेत हेल्दी लैंगिक आरोग्य राखण्यासाठी आणि सोसायटी राखण्यासाठी, त्यामध्ये ते मार्ग क्लिनिंग ऑफ प्रायव्हेट पार्ट रेग्युलरली असेल, फिमेलमध्ये मग मेन्स्ट्रुअल पिरियड किंवा पिरियडच्या वेळी हायजीन ऑब्झर्व करणं हाही भाग त्यामध्ये असेल, किंवा स्कूल लेवलला एक सेक्शुअलिटी असेल, सेक्स एज्युकेशन प्रोव्हाइड करणं. आणि त्या पाठीमागची कारणं या शेवटच्या स्लाईडमध्ये आपण डिटेलमध्ये पाहिलेली आहेत. तर या ठिकाणी हा भाग आता इथं आपण थांबवतोय. थँक्यू.